पूर्वीसारखे होणार नाही, मस्करी केली नाही, जरास म्हणून दाखवा ना. दाखव काय म्हणू? दाखव तुम्हाला आवडेल श्रोत्यांना ऐकायला. दाखवतो काय तुम्ही मंडळी आग्रह करता आमच्यासारख्या म्हाताऱ्या कलाकाराला आपली कला दाखवायचा मोह आवडता येत नाही. म्हणतो सांभाळून घ्या मंडळी, गोड मानून घ्या. एकेकाळच्या वैभवाचे भग्नावशेष उरले. तुमच्याकडे काही पेटी तबला आहे ना? जरा साथ द्या ना. माझी काळी एक आहे. काळी एक, पूर्वी काळी दोन होती, आता काळी एक झाली. आवाज गेला की काळी शून्य. कोण आहे पेटीला? कोण आहे पेटीला? गोविंदा. कोण गोविंदा? गोविंदा पटवर्धन. अरे कोण गोविंदा का? अरे किती मोठा झाला आता. तुम्ही मला खांद्यावर खेळवलंय. खेळवलंय खांद्यावर त्याला. अरे केस पिकले की तुझे? हा एवढासा पाहिलं होता हाफ चड्डी मध्ये. हा आपला गोविंदा. गोविंदा जरा सांभाळून घे रे, शब्दही सांभाळ आणि सूरही. हा सूर. हो सूर सांभाळ आणि ताल शेखरला सांभाळायला सांगतो. म्हातारा माणूस गातो. रात्रीचा समय सरुनी, रात्रीचा समय सरुनी, रात्रीचा समय सरुनी, येतो उष्ण काल प्रिये पहा, प्रिये पहा, थंडगार थंडगार वात सुटत, थंडगार वात सुटत. काय झालं? तुमची पत्नी म्हणते. काय म्हणते ती? शाल जरा गळ्याभोवती घ्या. शाल कशाला गुंडाळून घेऊ? अगं खरा कुठं वारा सुटलाय? तो गाण्यातला वारा. काय ते हात जखडून घेत गाणं कसं म्हणू मी? हा काहीतरी बेड्या घातल्यासारखं तुरुंगातलं गाणं आहे का? दीप तेज मंद होत, दीप तेज मंद होत. पाहिलंच ना रुक्मिणी? रुक्मिणी लक्ष कुठे? तेज मंद होत, तेज मंद होत, तिवदने स्वच्छ करीत, तिवदने स्वच्छ करीत, अगुण पसरी जमहा. अशी फिरायची, आता स्वर यंत्र कापत म्हणजे जागा दिसते मला, पण मला पोचता येत नाही. पक्षी मधुर शब्द करीती. ऐकत ना भागीरथी? भागीरथी नाही, भागीरथी तिकडे घडते हे रुक्मिणी. ऐकत ना रुक्मिणी? पक्षी मधुर शब्द करीती, पक्षी मधुर शब्द करीती, पक्षी मधुर शब्द करीती. गोविंद गुंजाल व मधुपवरीती, चारव मधुपवरीती, चारव मधुपवरीती, विरल पर्ण चाकी, विरल पर्ण चाकी, विकसन ये जल दुहा, झा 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 झा. वाघोरीकर तुम्ही आले का? हे आत्ते शंकरराव वाघोरीकर आमचे जुने ऑर्गनवाले. सौभद्रच्या एका प्रयोगामध्ये सूर चुकला तर अंक पडल्यावर आत रंग पटत आले आणि रुक्मिणीच्या तोंडातली विडी काढून बोटाला चटका लावून घेतला. रुक्मिणी म्हणजे पांडू शिवली, त्याला विडीचं व्यसन. एंट्री घेईपर्यंत विडीचे धुरके मारते, त्यामुळे कधी कधी बरं का रुक्मिणीच्या पहिल्या वाक्याला धूर येते तोंडात. नमस्कार.
रंगी वाले बरी सुरखीची मंडळी भेटताय जुनी जुनी दारूमुळे वाट लागली पिऊन पडायचे मग अजून पिता ए पहा ओ नमस्कार डॉक्टर बोबडे तुमचे वडील खरे रसिक बरं का वडिलांनी दिलेले लोकरीचे मोजे आहेत बरं का अजून फाटले त्याच्या बोट बाहेर येतात दहा पिशवी तरी वापर लोकरी बरोबर तुमच्या प्रेमाची उभी मिळते पायाला रे पहा रे पहा सुख दुःखा विसरुया सुख दुःखा विसरुया गेले जे विश्वलया गेले जे विश्वलया सुख दुःखा विसरुया सेवाया सिद्धि जती सेवाया